नमस्ते. वऱ्हाडी चटकामध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत वडापाव. अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी वऱ्हाडी चटकाला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला तर मग बघूया वडापावची रेसिपी. सर्वात आधी एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेते. तेल आपण छान गरम होऊ देऊया. बघूया आपलं तेल गरम झालं आहे का. यामध्ये थोडे 2-3 मोहरीचे दाणे टाकून मी चेक करते. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये जिरं घालू. जिरं घातलं आहे आणि यामध्ये मी अख्खा धना वापरते. अख्ख्या धन्याने आपला जो आलू मसाला आहे त्याची टेस्ट खूप छान येईल. आता आपला धनासुद्धा झाला आहे. आता यामध्ये मी 4-5 लसूण पाकळ्यांची पेस्ट करून घेतलेली आहे. मी लसूण पाकळ्या आणि मिरची याची पेस्ट एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये केली, त्यामुळे तो हिरवा दिसतोय. मी त्यामध्ये बाकी काहीच टाकलेलं नाही आहे. 3-4 मिरच्यासुद्धा मी बारीक वाटून घेतलेल्या आहेत, त्याचीसुद्धा पेस्ट घातली आहे आणि 7-8 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालते आणि हे सगळं मिश्रण आपण एकत्र भाजून घेणार आहोत. त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मंद गॅस ठेवून करायचं आहे, नाहीतर आपला हा जो मसाला आहे हा जळून जाईल. हा आता पूर्णपणे भाजला गेलेला आहे. यामध्ये आता आपण सुके मसाले घालूयात. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते. हळदसुद्धा आपण छान मिक्स करून घ्यायची. यामध्ये मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत ऑलरेडी, ते मी आता यामध्ये घालते. आणि आता आपण हे बटाटे मिक्स करून घेऊया. एकीकडे मी अर्धी वाटी वटाणेसुद्धा उकळून घेतलेले आहेत. जर हिरवे वटाणे असतील तर हिरवे वटाणे घातलेत तरी चालेल, पण आता मला हिरवे वटाणे भेटले नाहीत, त्यामुळे मी यामध्ये सुकलेले वटाणे उकडून घालते. वटाणे हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसतील आवडत तर घातले नाहीत तरी काही हरकत नाही. यामध्ये मी मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. आता यामध्ये मी वटाणे घालते आणि यालासुद्धा आपण छान एकजीव करून घेऊया. वटाणे ऑलरेडी उकडलेले आहेत, त्यामुळे त्याला जास्त शिजवायची गरज नाही. 5 मिनिट फक्त आपण याला छान एकजीव काढून याची वाफ काढून घेऊया आणि मग आपण आपला गॅस बंद करून देऊया. वड्यांसाठी लागणारा आलू मसाला आपला तयार आहे. आता त्यावर आपण कोथिंबीर घालून गॅस बंद करून याला साईडला ठेवून देऊया. मसाला आपला झाला आहे. आता आपण बेसन भिजवून घेऊया. यासाठी मी एका बोलमध्ये अर्धी वाटी बेसन घेतलं आहे. त्यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. जास्त आपण घालणार नाही आहोत. बेसन मी यासाठी कमी घेतलं आहे कारण आपल्याला जे बॅटर आहे हे थोडं पातळ लागणार आहे. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालते. त्यानंतर चिमटभर अगदी हळद घालायची आपल्याला आणि हे सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालत याला आपण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये गाठी होणार नाहीत आणि आपलं बॅटर पातळसुद्धा होणार नाही. किंवा जर हे पातळ झालंच तर यामध्ये थोडं बेसन घालून आपण याची कन्सिस्टन्सी इक्वल करून घेऊ शकतो. तर हे छान आपण असं एकजीव करून घेणार आहोत. तर माझं बॅटर मला जरा घट्ट वाटतं आहे, म्हणून यामध्ये मी पाणी घालते. बॅटर थोडं पातळ राहू द्यायचं, जेणेकरून आपले जे वडे आहेत त्यामध्ये बेसनाची चव जास्त लागायला नको, त्याला फक्त एक कोटिंग यायला हवं बेसनाचं. त्यामध्ये आपल्याला आलूचा मसाल्याची सुद्धा चव आली पाहिजे, त्यामुळे जरा पातळच ठेवायचं आपलं बॅटर. परत मी आता कन्सिस्टन्सी थोडी याची चेक करते. तुम्ही बघू शकता असं आपल्याला साधारण आपलं बॅटर हवं आहे. आता याला आपण 10 ते 15 मिनिटांसाठी कवर करून साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण लसूण चटणी बनवूया. त्यासाठी मी आता एका पॅनमध्ये थोडं तेल घालते. 1 चमचा मी तेल घातलेला आहे. आता त्यामध्ये मी 10-12 लसूण पाकळ्या घालते. लसूण चटणी म्हटल्यावरती लसूण थोडा जास्त आलाच, त्यामुळे लसूण पाकळ्या थोडा जास्त घालते. 7-8 त्यामध्ये शेंगदाण्याचे दाणे घालते आणि 1 चमचा तीळ घालते. त्यानंतर 1 चमचा किसलेलं खोबरं आहे, सुकं खोबरं घेतलं आहे इथे मी. तुम्ही खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकता, कारण आपल्याला हे सगळं मिक्सरमधूनच वाटून घ्यायचं आहे. याला छान लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
आपला मसाला आता छान भाजला गेलेला आहे. यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट घालते मी आणि चवीपुरता मीठ घालते आणि याला जरा 1 मिनिटासाठी आपण भाजून घेणार आहोत. आणि गॅस बंद करून हे सगळं मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. याची आपल्याला बारीक वाटून छान चटणी करून घ्यायची आहे. यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. कोरडी चटणी आपण बनवणार आहोत. लसूण चटणी आपली तयार आहे. आता आपण यासाठी ग्रीन चटणी बनवूया. ग्रीन चटणीसाठी सगळ्यात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यामध्ये थोडा पुदिना घातला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते आणि थोडं जिरं घालणार आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून आपण याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. ग्रीन पुदिना चटणी आपली आता तयार आहे. आपण जो आलू मसाला तयार केला होता त्याचे आता वडे करून घेणार आहोत. साधारण मध्यम आकाराचा असा मसाला घेऊन याचे आपण मध्यम आकाराचे वडे करून घेणार आहोत. वडे माझे तयार होत आहेत. तेवढ्या वेळातच मी कढईमध्ये गरम करायला तेल सुद्धा ठेवलेलं आहे. वडे बनवून तयार आहेत. आता बघूया आपलं तेल तापलंय का. यामध्ये थोडंसं बेसन घालून मी चेक करते. तेल आपलं मस्त गरम झालेलं आहे. आता आपण हे जे वडे तयार केलेले आहेत हे बेसनामध्ये डीप करून याला छान बेसन कव्हर करून घेऊया. मस्त दोन्हीकडून बेसनामध्ये डीप केल्यावर आता आपण हे कढईमध्ये सोडून घेणार आहे तेलामध्ये. आपले वडे तळताना आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती हायवर ठेवायची आहे. तेल आपल्याला गरमच लागणार आहे वडे तळत असताना. असे एक एक आपण सोडून घेऊया. जेवढे कढईमध्ये मावतात तेवढे. तरीही मॅक्झिमम तुम्ही 2 किंवा 3 वडे ॲट अ टाईम तळू शकता. किंवा तुम्ही जर बिगिनर असाल तर एका वेळी एकच वडा तळा, म्हणजे सोपं जाईल. याला छान गोल्डन रंग येईपर्यंत आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वडे मस्त क्रिस्पी दिसत आहेत आणि जरा फुलले पण आहेत. गोल्डन रंगसुद्धा यावरती आलेला आहे. आता हे झालेले आहेत. याला आपण आता काढून घेऊया. आता एक पाव घेऊन त्याला कट करून घेऊया आणि त्यावर आपली जी पुदिना चटणी आपण बनवलेली आहे ती स्प्रेड करून घेऊ. त्याचबरोबर थोडी लसूण चटणी सुद्धा भुरभुरून घेऊया. आणि फायनली वडा आणि मिरची सोबत याला सर्व करूया. वडापाव आता तयार आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.